हॅलो. लास्ट लेक्चरला आपण डिमांड फंक्शन आणि सप्लाय फंक्शन पाहिले होते. आता आपण बघणार आहोत द कॉस्ट रिव्हेन्यू अँड प्रॉफिट फंक्शन. सो कॉस्ट रिव्हेन्यू अँड प्रॉफिट फंक्शन मध्ये काय म्हटलंय तर फर्स्ट आपण पाहूयात द कॉस्ट फंक्शन. दिस इज अ फॅक्ट दॅट टोटल कॉस्ट फंक्शन सिन्स इट इज कॅल्क्युलेट द कॉस्ट ऑफ ऑल द गुड्स प्रोड्यूस कॅल्क्युलेट्स द कॉस्ट ऑफ ऑल द गुड्स प्रोड्यूस. जेवढे पण गुड्स प्रोड्यूस केलेले आहेत त्याचे कॉस्ट कॅल्क्युलेट करण्यासाठी हे फंक्शन यूज केलं जातं. द टोटल कॉस्ट फंक्शन इज डिनोटेड बाय सी. टोटल कॉस्ट फंक्शन कशाने डिनोट केलं जातं सी, आणि इट इज एक्सप्रेस इन द टर्म ऑफ एक्स. आणि ते कोणतं कशाने एक्स फंक्शन मध्ये कशाच्या स्वरूपात एक्सप्रेस केलं जातं त्याच्यामध्ये एक्स म्हणून कॉस्टला एक्सप्रेस केलं जातं, विच रिप्रेझेंट द नंबर ऑफ युनिट प्रोड्यूस. मग एक्स म्हणजे काय आहे तर नंबर ऑफ युनिट्स प्रोड्यूस, किती नंबर युनिट्स प्रोड्यूस केलेले आहेत. ओके. त्याच्यानंतर लेट अस अंडरस्टँड द टोटल कॉस्ट फंक्शन. सपोज अ मॅन्युफॅक्चरर प्रोड्युसेस एक्स युनिट्स ऑफ अ सर्टन आयटम्स. द ॲक्च्युअल कॉस्ट ऑफ प्रोड्युसिंग these items may depend on various factors, but for simplicity we assume that the cost depend only on the number of goods produced. कॉस्ट कशावरती डिपेंड असते तर नंबर ऑफ गुड्स प्रोड्यूस, किती नंबर गुड्स तुम्ही प्रोड्यूस करता त्याच्यावरती डिपेंड त्याची कॉस्ट राहते. म्हणजे सपोज आता एक डस्टर तुम्ही प्रोड्यूस करता, एक डस्टर बनवताय, तर दोन डस्टर बनवण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक मशीन तेवढाच वेळ चालवावं लागणार. तर त्या मशीनची कॅपॅसिटी आहे एका टायमाला 10 युनिट्सची, पण तुम्ही त्या मशीनमध्ये दोनच डस्टर बनवलेत. तर जेवढे 10 युनिटची कॅपॅसिटी असेल म्हणजे 10 युनिटसाठी ती मशीन जेवढा वेळ काम करणार तेवढीच ती मशीन 2 युनिटसाठी काम करणार. म्हणजे जर तुम्ही 2 युनिट फक्त प्रोड्यूस केले तर तुमची कॉस्टिंग वाढेल त्याच्यात, कारण मशीनला येणारा एक्सपेन्सेस आहे तो जेवढा 10 युनिटला येणार होता तेवढाच 2 युनिटला आला, त्याच्यामुळे त्याची कॉस्ट 2 युनिटची कॉस्ट तुमची वाढेल. पण तेच तुम्ही जर क्वांटिटी वाढवली 10 युनिट्स केले तर तुमची कॉस्ट कमी होईल. त्याच्यामुळे म्हटलं काय तर नंबर ऑफ गुड्स प्रोड्यूस जे आहेत म्हणजे किती गुड्स तुम्ही प्रोड्यूस करणार आहे त्याच्यावर डिपेंड राहतं त्याची पर्टिक्युलर प्रोडक्टची कॉस्ट किती असणार आहे. मग इथे नंबर ऑफ गुड्स प्रोड्यूस जे आहे ते आहे इंडिपेंडेंट व्हेरिएबल आणि कॉस्ट जे आहे ते आहे डिपेंडंट व्हेरिएबल. Thus, the total cost function will depend on x alone, and we will write the total cost function c as c is equal to function of x. म्हणजे c जे आहे ते डिपेंड आहे कशावरती x वरती, where f is a suitable function of x. At a time, instead of the total function, we are given the cost of each item. In such cases, we find the total cost function as in the following example. आता total cost function नुसार आता एक्झाम्पल कसे सॉल्व्ह करायचे ते आपण पाहूयात. मॅन्युफॅक्चरर प्रोड्युसेस एक्स युनिट्स. मॅन्युफॅक्चरने काय केलं ते एक्स युनिट प्रोड्यूस केले ॲट द कॉस्ट ऑफ रुपीज 10x + 5 पर युनिट. कॉस्ट किती होती 10x + 5 म्हणजे 10 × x म्हणजे काय नंबर ऑफ युनिट्स, 10 × नंबर ऑफ युनिट्स + 5 पर युनिट. द टोटल फंक्शन इज c इज इक्वल टू 10x + 5 bracket complete into x. So it is equal to 10x square plus 5x is equal to c. On the other hand, if we know total cost c of manufacturing x items, then the average cost ac, average cost ला काय डिनोट कशाने डिनोट केलं जातं ते ac per item is given by. So average cost calculate कशी केली जाते ac is equal to c divided by x. We now learn the total revenue function. आता त्याच्यानंतर आपण बघूया टोटल रिव्हेन्यू फंक्शन. टोटल रिव्हेन्यू फंक्शन मध्ये काय म्हटलंय तर रिव्हेन्यू फंक्शन इट इज इन अ फॅक्ट the total amount received by the manufacturer when X item are sold. Hence, it is the total revenue function. The total revenue function is defined in term of demand and the price per item. Total revenue function defined in the term of demand and price per item. So demand आणि price per item वरती total revenue function depend असतं. Thus, if D units are demanded with the selling price of P per unit, then the total revenue function R is given by. जर D units demanded म्हणजे एक पर्टिक्युलर युनिट्सची डिमांड झालेली आहे आणि पर्टिक्युलर त्याची प्राइस आहे पर युनिटची, तर रिव्हेन्यू फंक्शन कसं लिहिलं जातं R is equal to P into D. In this case, note that the average revenue is absolutely obviously P.
ह्याच्यातले ॲव्हरेज रेव्हेन्यू असेल तर काय असणार, तर तुमचा पी असणार आहे. देन द प्राइस पर युनिट, द प्राइस पर युनिट. So then understanding R is equal to PD. If D is expressed in the term of price P, आता डिमांड कशावरती डिपेंड असतं, प्राइस वरती. देन आर इज इक्वल टू पी इंटू डी विल बी द टर्म ऑफ प्राइस पी. If P is expressed the term of demand like most economists do, then R is equal to P into D will be term of demand. Okay, आता याचं एक एक्झाम्पल आपण बघूयात. If D is equal to P square plus 2P minus 5, which is given in the term of price P, the total revenue is R is equal to P into D. So P काय दिलेलं आहे तुम्हाला, सॉरी, पी आहे तसंच ठेवलं आपण, आणि डी ची व्हॅल्यू काय दिलेली आहे, पी स्क्वेअर प्लस 2P मायनस 5. मग आता पी इंटू पी स्क्वेअर पी क्यूब, पी इंटू 2P 2P स्क्वेअर, पी इंटू 5 observe that the total revenue function R is expressed in the term of price P. However, if we have P is equal to x cube minus 3x plus 2, where x is the quantity demanded, then D is equal to x, and the total revenue function is R is equal to PD. प्राइसचं इक्वेशन तुम्हाला इथे दिलेलं आहे, आणि डी म्हणजे काय म्हटलं, एक्स म्हटलेलं आहे, म्हणून डीच्या ऐवजी आपण घेतलं एक्स, आणि प्राइसचं जे फंक्शन दिलेलं ते आपण पुट केलं एक्स क्यूब मायनस 3x प्लस 2. आता एक्स क्यूब इंटू एक्स, एक्स रेस टू 4 मायनस 3x इंटू एक्स 3x स्क्वेअर प्लस 2x हे त्याचं. देन द प्रॉफिट फंक्शन मध्ये काय म्हटलंय, इट इज in this case also it is the total profit function. हे काय आहे, the total profit function that will be under discussion. We are very much familiar with the profit, which is the difference of the sales price and the cost price. हे काय आहे, प्रॉफिट म्हणजे काय, डिफरन्स बिटवीन सेल प्राइस अँड कॉस्ट प्राइस. ऑब्झर्व दॅट द सेल प्राइस इन दिस केस इज द रिव्हेन्यू. या केसमध्ये सेल प्राइस म्हणजे काय, तर रिव्हेन्यू आहे. द टोटल प्रॉफिट फंक्शन पी, प्रॉफिट फंक्शन जे आहे ते कॅपिटल पी ने डिनोट केलं जातं, प्राइस जे आहे ते स्मॉल पी ने डिनोट केलं जातं, हे लक्षात ठेवा. इज डिफाइंड ॲज टोटल प्रॉफिट इज इक्वल टू टोटल रिव्हेन्यू मायनस टोटल कॉस्ट. That is P is equal to R minus C. Let us solve some examples used based on these functions. आता आपण याचे काही एक्झाम्पल सॉल्व्ह करूयात. एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याआधी एक लक्षात घ्या, तुमच्या मी काल तुम्हाला PDF पाठवलेले आहेत, फंक्शनचे सुद्धा पाठवले आहेत. पुढे आपण अजून याच्या पुढचा जो चॅप्टर घेणार परम्युटेशन कॉम्बिनेशन, त्याचे सुद्धा मी तुम्हाला नोट्स काल ग्रुपवरती पाठवलेले आहेत. आणि सेकंड युनिट जेव्हा स्टार्ट होईल त्याच्या आधी मी त्याचे नोट्स तुम्हाला पाठवेल. फर्स्ट युनिटचे तुमचे सगळे नोट्स तुम्हाला पाठवलेले आहेत. त्याच्यानंतर युनिट टेस्टला तुम्हाला फंक्शनच्या आधीपर्यंत जेवढा पोर्शन म्हणजे फंक्शन नसणार आहे त्याच्यामध्ये, ॲन्युटी EMI आहे, डिप्रिसिएशन आहे, डिप्रिसिएशन ऑफ ॲसेट्स अँड इंटरेस्ट आहे. हे तुम्हाला युनिट टेस्टला हे 3 चॅप्टर असणार आहेत. ओके, आता आपण बघूया त्याचे एक्झाम्पल. आता एक्झाम्पल
आता तुम्हाला मी पीडीएफ जी पाठवलेली आहे ती पीडीएफ ओपन करा. पीडीएफ मध्ये तुम्हाला सांगतो पेज नंबर 51 फंक्शन मधला पेज नंबर 9 ओव्हरऑल पेज नंबर 51 फंक्शनची जी मी तुम्हाला नोट्स पाठवले आहेत त्याच्यामधला पेज नंबर 9 जो आहे तो ओपन करा. त्याच्यामध्ये फर्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे बघा. एक्झाम्पल नंबर 1 द टोटल कॉस्ट फंक्शन इज गिवन बाय काय दिलेलं आहे द टोटल कॉस्ट फंक्शन इज given by c is equal to x square plus 5x plus 200 okay, where x is the number of units, where x is the number of units, x is the number of unit manufacture, number of unit manufacture, number of unit manufacture. Okay, then find the average cost function. Find the average cost function. Find the average cost function AC and average cost when and average cost when x is equal to 0 and when x is equal to 0 and x is equal to 10. X is equal to 0 and x is equal to 10. ओके, हा क्वेश्चन झाला. क्वेश्चन लिहून झाला असलं तर आपण काय करू जातं याच्या आन्सर कडे जाऊया. Okay, so solution. Okay, solution. Average cost का तुमचा फॉर्म्युला काय आहे का c cost is equal to काय दिलेलं आहे c is equal to x square plus 5x plus 200. ओके, त्याच्यानंतर एवरेज कॉस्ट तुम्हाला फाइंड आउट करायला लागेल. एवरेज कॉस्ट चा फॉर्म्युला काय ac is equal to काय होतं c divided by cost divided by x, c divided by x. आता c किती आहे दिलेलं तुम्हाला c किती दिलं आहे x square plus 5x plus 200 divided by x. आता ac ची व्हॅल्यू सॉरी x ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे. x ची व्हॅल्यू दिलेली आहे. ओके, तर आधी आपण एक काम करूया. चला ac is equal to ओके, आता हा x square आहे. हा x square ला काय करूयात आपण आता हा x स्क्वेअर आहे, हा x आहे, हा x इथे ह्या x ने आपण याला डिवाइड प्रत्येक गोष्टीला डिवाइड करू. सो x डिवाइडेड बाय x स्क्वेअर डिवाइडेड बाय x स्क्वेअर म्हणजे काय x into x डिवाइडेड बाय x. x केला x झाला x. ओके, इथे x राहिला प्लस आता 5 into x divided by x
राहिला काय 5 प्लस 200 डिवाइडेड बाय x म्हणजे x ने काय केलं इथं प्रत्येक इक्वेशनला आपण काय केलं डिवाइड करून घेतलं सो x² डिवाइडेड बाय x x 5x डिवाइडेड बाय x 5 and 200 डिवाइडेड बाय x 200 डिवाइडेड बाय x हे आता आपलं इक्वेशन मिळालं देन आता कंडिशन दिलेली आहे काय फर्स्ट कंडिशन काय होतं when x is equal to 0 when x is equal to 0 the total cost is x is equal to 0 the total cost is a when x is equal to 0 the total cost is so आता आपल्याला काय करावं लागणार आहे सो ह्याच्यामध्ये x च्या जागी आपल्याला 0 पुट करूया so ac is equal to x is equal to 0 so 0 plus 5 plus 200 divided by 0 and 200 divided by 0 value is 0 नाही आपल्याला टोटल कॉस्ट काढायची आपल्याला एव्हरेज कॉस्ट काढायची त्याच्यामुळे ac नाही तर सिंपल आहे फॉर्म्युला c is equal to x square plus 5x plus 200 so 0 square plus 5 into 0 plus 200 so x0 x square 0 square 0 plus 5 into 0 0 plus 200 म्हणजे आन्सर मिळतो तुमचा 200 when x is equal to 0 cost is 200 then next काय म्हटलं होतं त्यांनी हे झालं 200 then note that even when a single unit is manufactured one may have be bear some cost due to the rent of apartment or some other charges is maintained in office lab etc thus it is called fixed cost काय म्हटले बघा note that even when not a single unit is manufactured एक सुद्धा युनिट जरी मॅन्युफॅक्चर करत नसाल तुम्ही काय म्हणतोय नॉट अ सिंगल युनिट इज मॅन्युफॅक्चर एक सुद्धा युनिट जर तुम्ही मॅन्युफॅक्चर नाही केलं कंपनी या आठवड्यामध्ये एखाद्या आठवड्यामध्ये एक युनिट तुम्ही कंपनीमध्ये मॅन्युफॅक्चर केलं नाही वन मे हॅव बिअर सम कॉस्ट पण तरी सुद्धा तुम्हाला काही कॉस्ट पेड करावीच लागते त्याची एक युनिट नाही केलं तरी कारण तुमचा त्या पर्टिक्युलर अपार्टमेंटचा किंवा तुमच्या त्या पर्टिक्युलर जी काही प्लेस असेल त्याचा रेंट आला त्याच्यानंतर तुमचं जे काही त्या मशिनरी मेंटेनन्ससाठी लागणार चार्ज आहे तो चार्ज आला ऑफिस स्टाफचा जो काही तुम्हाला पेमेंट द्यावं लागणार ते द्यावं लागणार आहे म्हणजे तुम्ही आठवडाभरात कंपनी चालू ठेवून एकही जर तुमचा प्रोडक्ट प्रोड्यूस केला नाही तर तुम्हाला कॉस्ट त्याची बिअर करावीच लागणार आहे जस्ट आणि अशा कॉस्टला काय म्हटलं जातं फिक्स कॉस्ट की तुम्ही प्रोड्यूस करा एखादं युनिट प्रोड्यूस करा अथवा करू नका तुम्हाला ही एवढी कॉस्ट तुम्हाला देणं भाग आहे किंवा द्यावंच लागणार आहे ओके देन hence the total cost when x is equal to 0 is fixed cost which is 200 काय म्हटलंय जर तुम्ही एकही युनिट प्रोड्यूस केला नाही तर तुमची कॉस्ट किती राहणार आहे टोटल कॉस्ट 200 द एसी मग त्याची एव्हरेज कॉस्ट किती लागणार बघा देन एसी आता हा झाला आपण मगाशी पहिलं कॉस्ट एव्हरेज कॉस्ट एसी इज इक्वल टू x plus 5 plus 200 divided by x काय होतं आता इथे आपण x ची जागी होती 0 टाकलं 0 plus 5 plus 200 divided by 0 so average cost किती येईल बघ आता ज्यावेळेला 200 divided by 0 होईल त्यावेळेस असं इक्वेशन जे आहे ते डिफाइन होत नाही त्याच्यामुळे इथे पुढे सॉल्व करायची गरज नाही इथे असं लिहिणार आपण when x is equal to 0 when x is equal to 0 when x is equal to 0 200 divided by 0 is not defined is not defined ओके हे एवढं तुमचं याचा आन्सर आहे फर्स्ट याचं देन काय म्हटलंय B when
x is equal to 10 हा जरा a मध्ये दोन पाना त्याच्यानंतर काय म्हटलं when x is equal to 10 then c is equal to x square plus 5x plus 200 so 10 square plus 5 into 10 plus 200 so 10 square 100 plus 5 into 10 50 plus 200 so 150 plus 200 350 okay c is equal to 350 and then average cost is under c then ac is equal to x plus 5 plus 200 divided by x. So it is equal to 10 plus 5 plus 200 divided by 10. So 10 plus 5 plus 20. So 15 plus 20, 35. Okay, so average cost is 35. समजलं हे सगळ्यांना ॲव्हरेज कॉस्ट इज 35 सो अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे याच्या वेळेला ॲव्हरेज कॉस्ट किंवा कॉस्ट फाइंड आउट करायचं म्हणते ते अशा पद्धतीने आपल्याला फाइंड आउट करायचं आहे त्याच्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम बघा फाइंड द टोटल रिव्हेन्यू फंक्शन इफ द डिमांड D is equal to 5 minus P square when P is the price एक मिनिट आता इथे पुढचं बघा फाइंड द टोटल रिव्हेन्यू फंक्शन इफ द डिमांड टोटल रिव्हेन्यू फंक्शन म्हटले इफ द डिमांड D is equal to 5 minus P square where P is the price आता काय रिव्हेन्यू टोटल रिव्हेन्यूचं आपलं हे काय फॉर्म्युला काय टोटल रिव्हेन्यू इज इक्वल टू P into D D तुम्हाला दिलेला आहे also find the total revenue when the price is ₹2 per unit P price पण P दिलेले total ₹2 per unit so R is equal to P into D where D is equal to 5 minus P मग आता R चे इक्वेशन कसं होईल R is equal to P आणि D ची व्हॅल्यू काय दिले P in bracket 5 minus P square आय थिंक ना इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे 5 नाही येते 50 आहे बघा इथे 50 घेतलेला आहे वरती 5 दिलेला आहे एक तर तुम्ही 5 तरी घ्या नाही ते 50 तरी घ्या सो तुम्ही 50 घेऊ शकता इथे सो 5 च्या ऐवजी ते 50 करा त्याच्यामध्ये सो P is equal to 50 minus P square so 50p minus P cube is the revenue function is the total revenue function so when P is equal to 2 P ची व्हॅल्यू 2 दिलेली आहे आता ह्या टोटल रिव्हेन्यू फंक्शन मध्ये काय करणार आपण P च्या जागेवरती 2 पुट करणार सो 50 into 2 minus 2 cube so 50 into 2 100 minus 2 cube म्हणजे 8 so 100 minus 8 92 hence the total revenue is rupees 92 note that the price may be thousand or lakhs or even crores hence the figure 92 will be projected according to how the sense nothing is specified will be right is that a rupees 92 only आता ज्या वेळेला तुम्हाला इथे स्पेसिफाय केलं जाईल की प्राइस इन रुपीज लॅक्स रुपीज 1000 त्यावेळेस तुम्हाला 92 आल्याच्या नंतर मग पुढे तुम्हाला स्पेसिफाय करावं लागेल रुपीज 92 लॅक्स किंवा 92,000 92 सो अशा पद्धतीने तुम्हाला ते मेन्शन करावं लागणार आहे if the above example the demand was expressed in the term of price in the next example price is written term of demand so पुढच्या एक्झाम्पल मध्ये तुम्हाला काय दिलं जातं इथे तुम्हाला काय दिलं होतं डिमांड दिलं होतं प्राइस डिमांडचं इक्वेशन दिलं होतं नेक्स्ट टर्मला तुम्हाला डिमांड तसंच ठेवलं जाईल आणि प्राइसचं इक्वेशन दिलं जाईल ओके सो तुम्हाला त्याच पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे समजलं सगळ्यांना कोणाला काही डाऊट्स आहे त्याच्यात आनंद तुला आधीचे नोट्स पाहिजे ते मी सेंड करतो तुला ॲन्युइटीचे आणि इंटरेस्टचे राहिले फक्त तुला द्यायचे बाकीचे काल मी सगळे ग्रुपवरती टाकलेले आहेत
ओके, कोणाला काही डाऊट आहे? कोणाला काही डाऊट असेल ते विचारा. अटेंडन्स बॉक्स मध्ये सगळ्यांनी आपले अटेंडन्स ठेवा. आता इथे नेक्स्ट एक्झाम्पल एक दिलेलं बघा, फाइंड द टोटल रिव्हेन्यू फंक्शन. हे तुम्ही होमवर्क मध्ये ट्राय करा घरी. फाइंड द टोटल रिव्हेन्यू फंक्शन इफ द प्राइस ऑफ कमोडिटी इज गिवन बाय P is equal to 300 plus x minus x square where x is a quantity demanded. आता डिमांडच्या ऐवजी तुम्ही d च्या ऐवजी काय घेणार, ते x घेणार. p चं फंक्शन तुम्हाला दिलेलं आहे. टोटल रिव्हेन्यूचं तुमचा फॉर्म्युला काय, टोटल रिव्हेन्यू r is equal to p into d. p च्या इथे तुम्ही हे इक्वेशन मेन्शन करणार आणि d च्या इथे तुम्ही घेणार x. x is the quantity demanded, म्हणजे d च्या ऐवजी घेणार x आणि हे इक्वेशन सॉल्व्ह करायचं. म्हणजे काय होईल तुमचं r is equal to 300 plus x minus x square in bracket complete. ब्रॅकेटच्या बाहेर पुन्हा डिमांडेड d च्या ऐवजी काय x. मग कसं होईल, 300x plus x square minus x cube. हे तुमचं हे बघा 300x plus x square minus x cube हे तुमचं इक्वेशन मिळेल. आणि ते काय, फाइंड द टोटल रिव्हेन्यू व्हेन x is equal to 5, म्हणजे डिमांड इज इक्वल टू 5 दिलेलं आहे. सो x च्या जागेवरती नंतर फक्त हे 5 पुट करायचं. तर 300x होतं 300 into 5, x square होतं 5 square minus 5 cube. So 300 into 5 1500, 5 square 25 minus 5 cube 125. So 1500 plus 25 1525 minus 125. Answer is the 1400. Hence the total revenue is rupees 1400. Okay, समजलं सगळ्यांना? हे तुम्ही होमवर्क मध्ये ट्राय करा, 3rd नंबरचं एक्झाम्पल. आणि इथे आपला टोटल प्रॉफिट फंक्शन जे आहे ते बघू आपण. नाही, एक मिनिट. याचं एक एक्झाम्पल बघू नेक्स्ट एक्झाम्पलला प्रॉफिट फंक्शनचं. आणि आपण मग आपला नेक्स्ट जो आहे प्रोबॅबिलिटी आहे परम्युटेशन कॉम्बिनेशन, ते आपण नेक्स्ट लेक्चरला स्टार्ट करूया.